शेतकरी आंदोलनाचा आजचा पहिलाच दिवस आहे, मात्र या आंदोलनाचा वार्षिक कृषी उत्पन्न बाजार समितीवर मात्र कोणत्याही प्रकारचा परिणाम झालेला दिसत नाहीये. पहाटे 6 वाजेपर्यंत बाजार समितीमध्ये 550 भाजीपाल्यांच्या गाड्यांची आवक झाली आहे. पुणे नाशिक सांगली इथून मोठ्या प्रमाणात भाजीपाल्याची आवक या ठिकाणी झाल्यानं आज भाज्यांचे दरही या ठिकाणी स्थिर आहेत. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.